नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर आज माझं आरोग्य जरा ढिसमिसळ आहे. म्हणजे कालपासूनच सर्दी, खोकला, ताप याची सुरुवात झालेली आहे आणि माझ्यामुळे निष्ठाला पण झालंय. तर तुम्हाला तर माहिती आहे की जिथपासून कोरोना स्टार्ट झालाय तिथपासून सर्दी खोकल्याने, म्हणजे पहिला जो सर्दी खोकला खूप साधा असायचा, ज्याला खूप साधी ट्रीटमेंट मिळायची, त्याला आता खूप रॉयल ट्रीटमेंट मिळायला लागले. कारण तो तसं रूपच धारण करतो. म्हणजे एकदा का सर्दी खोकला आपल्याला झाला तर 4-5 दिवस किंवा 10-15 दिवस तो निघायचं नावच घेत नाही. तो घरात असा फिट्ट बसून राहतो. तर त्या सर्दी खोकल्याला पळवण्यासाठी, लवकर घालवण्यासाठी मी काय काय उपाय करते, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण एंडला मी खूप एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला. तर सुरुवातीची गोष्ट म्हणजे की घरात आजारी असल्यानंतर आणि इतर दिवशी सुद्धा जो हे जे नॅचरल सनलाईट असतो, जो सूर्यप्रकाश असतो, तो आपल्या घरात नक्कीच आला पाहिजे. कारण काय होतं, पावसाळ्यात वातावरण दमट असतं, तर त्यामुळे खूप सारे बॅक्टेरिया आपल्या घरामध्ये जमा होत असतात. तर बाहेरचा जो सूर्यप्रकाश आहे, जर ऊन तुमच्या घरात येत असेल तर नक्कीच तुम्ही खिडक्या खोला, सूर्यनारायणाला घरात येऊ द्या आणि तुमच्या घरातले जो बॅक्टेरिया आहे तो बऱ्यापैकी चांगला कमी होऊन जातो. आणि त्यानंतर जेव्हा पण कोणी आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीचे टॉवेल, रुमाल या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या असल्या पाहिजे. संपूर्ण हायजीन आपण मेंटेन केलं पाहिजे. त्यानंतर आजारी असल्यानंतर सुद्धा मी तरी रोज अंघोळ गरम पाण्याने करतेच. अंघोळ करताना तुम्हाला मी एक गोष्ट सांगेन ती म्हणजे हे बघा, खडे मीठ. तर असं म्हणतात की जर आजारी माणूस असेल, खूप दिवस आजार निघत नसेल, तर समुद्राच्या पाण्याने एकदा तरी आंघोळ करावी किंवा नदीच्या पाण्यामध्ये आंघोळ करावी. तर ते आपल्याला शक्य होत नाही, तर घरीच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये खडा मीठ घालून त्या पाण्याने तुम्ही आंघोळ नक्की करा. तर त्यानंतर पुढची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की सर्दी खोकला झाल्यानंतर सगळ्यात पहिले अटॅक होतो तो म्हणजे आपल्या घशामध्ये, आणि तिथूनच सगळ्या गोष्टींची सुरुवात होते. तर घशाला कंट्रोल करण्यासाठी आणि जे पण बॅक्टेरियाज आहेत ते मरण्यासाठी अशा प्रकारे कोमट पाण्यामध्ये खडा मीठ घालून त्याने अशा प्रकारे जर गुळण्या केल्या तर आपला घशाला खूप आराम मिळतो बऱ्यापैकी. हे फक्त एकदाच नाही करायचे, तर दिवसातून 2-3 वेळा आपल्याला करायचे. ह्या सगळ्या खूप रोजच्या आणि साध्यासुद्धा गोष्टी आहेत, पण आपण कधी कधी त्या दुर्लक्षित करतो. श्री स्वामी समर्थ देवे शुभ सुप्रभातम. तर सकाळी सकाळी जर घरात असं प्रसन्न वातावरण असेल तर आपल्या घरात पॉझिटिव्हिटी नक्कीच येते. काय असतं ना, आजारी असल्यावर आपल्या मनाला मरगळ येते एक प्रकारची आणि नेगेटिव्हिटी घरात येऊन जाते. तर ती नेगेटिव्हिटी घालवण्यासाठी अशा प्रकारचे मंत्र स्तोत्र रोज घरात झालेच पाहिजेत. तर सध्या पावसाळ्यामध्ये मी चहा कसा बनवते तो मी तुम्हाला सांगते. तर चहामध्ये बघा, ही मी चहाची जी पात आहे त्याचं झाड आहे माझ्याकडे, तर मी रोज चहाची पात टाकते. त्यानंतर 2 मी काळे मिरे घेतले होते आणि 1 लवंग, आणि त्यानंतर अद्रकची चहा माझ्याकडे तर 12 महिने असते. पण मी तुम्हाला सांगते की आता या पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, सर्दीच्या काळामध्ये अशा प्रकारच्या चहाने आपल्या शरीराला एक ऊब मिळते आणि खूप छान आपल्याला घशाला असा आराम पण मिळतो आणि खूप फ्रेश वाटतं चहा घेतल्यानंतर. चहा आपल्याकडे म्हणजे भरपूर जणांना चहा हा लागतो. तर शक्यतो तुम्ही छान गुळाचा चहा घ्या, तो पण आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे. तर नेक्स्ट असं म्हणतात ना की जिथे स्वच्छता असे तिथेच आरोग्य वसे, तिथेच देव वसे, असं असतं. म्हणजे जिथे स्वच्छता असते ना, जेव्हा पण घरामध्ये आपल्या कोणाला ताप, सर्दी, खोकला किंवा काहीही चालू असेल आरोग्याच्या तक्रारी, तर मी तर हे तुम्ही बघत असाल की मी हे रोजचंच माझं काम आहे. पण मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही रोज करत नसाल तर आजारपणामध्ये तरी हे नक्की करत जा. कारण आता सध्या हे जे व्हायरल इन्फेक्शन्स असतात ना, हे पसरतात लवकर. जसं आपण कोरोनामध्ये काळजी घेत होतो सगळ्या गोष्टींची, तर तसंच पाण्यामध्ये थोडंसं डेटॉल मिक्स करा आणि संपूर्ण घरामध्ये जिथे जिथे आपले हातबोट लागतात, जिथे आपण बसतो उठतो, तर तिथे सगळीकडे थरोली असं पुसून घ्या. म्हणजे जे पण बॅक्टेरियाज आहेत ते मरण्याला आणि पसरण्याला खूप आळा बसतो.
ची खूप छोटी आणि खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की तुम्ही जिथेही झोपता, उठता, बसता तर त्या चादरी तुम्ही रोज किंवा 2 दिवसातून एकदा तरी चेंज करा. कारण त्यामुळे बरेचसे बॅक्टेरिया कमी होतात. तसंच आजारी व्यक्तीचे जे अंथरूण पांघरूण असतील तर ते वेगळेच ठेवा आणि शक्यतो रोज धुवून टाका. रोज वेगवेगळे अंथरूण पांघरूण घ्या. तर सध्याची रोजची पण महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे भीमसेन कापूर. तर हा पण तुम्ही रोज घरामध्ये जाळत जा सकाळ संध्याकाळ. तर आता एक खूप महत्त्वाची माझ्या आईच्या बटव्यातली आणि आजीबाईच्या बटव्यातली अशी जी गोष्ट आहे ती म्हणजे काढा. तर मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलंय बघा. तुळशी घेतल्यात, चहाची पात घेतली आहे, तीळ घेतलेत थोडेसे, दालचिनी, काळी मिरी, लवंग घेतले थोडीशी, ओवा घेतला 1 चमचा, ही अळशी आहे पुढे म्हणजे याला फ्लॅक्स सीड्स पण बोलतात ती घेतली. त्यानंतर अद्रक किसून घेतलंय आणि इथे घेतलाय गूळ किसून घेतलाय. हे जे सगळे जिन्नस आहेत ना हा काढा खूप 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 उपयोगी आहे सर्दी खोकला ताप सर्वांसाठी. आणि हे कोणालाही तुम्ही देऊ शकता. लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांना तुम्ही देऊ शकता. लहान मुलांना फक्त याची क्वांटिटी थोडी थोडी दिवसातून 1-1 चम्मच जरी तुम्ही दिलं तरी चालेल. तर असं पाणी गरम करायचं टोपामध्ये आणि त्यानंतर जेवढं तुम्ही पाणी घेतलंय त्याच्या आता बघा मी हा छोटा टोप आहे ह्याच्या हिशोबाने मी जेवढे जिन्नस घेतले होते आणि ह्याचं ॲजसंच असं काही प्रमाण नाही आहे की एवढ्या प्रमाणातच तुम्ही घेतलं पाहिजे. तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही प्रमाण घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. फक्त मी ज्या अळशीच्या बिया घेतल्यात त्या थोड्या कमी घ्या कारण त्या थोड्या चिकट असतात. तर त्याने खूप जास्त प्रमाणात घेतल्या तर तुमचा काढा खूप चिकट होऊन जाईल. तर असं हे हलवून घ्यायचं आणि छान टोपातलं जे प्रमाण आहे आपण जे पाण्याचं घेतलंय ते थोडंसं निम्मं होईपर्यंत हा छान बघा असा उकळू द्यायचा काढा. आणि खरंच हा काढा तुम्ही घेऊन बघा. फक्त 1 दिवस नाही सलग 3 दिवस तुम्ही हा काढा घ्या. याने लगेच सर्दीवरती पटकन आळा बसतो. खोकला पण असेल तर खोकला पण याने कमी होतो. ह्याला झाकून ठेवायचं थोडा वेळ आणि झाकून ठेवल्यानंतर परत एकदा मी तुम्हाला दाखवते की काढ्याचा कलर बघा कसा झालाय. तर सर्दीमध्ये तुम्ही हा नक्की काढा ट्राय करा. सर्दी खोकला झाल्यानंतर वाफ घेणं ही खूप कॉमन गोष्ट आहे. पण मी तुम्हाला सांगेन स्टीमरपेक्षा अशा प्रकारे टोपात पाणी गरम करून त्याने वाफ घ्या ती खूप इफेक्टिव्ह होते. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की सर्दीमुळे डोकं खूप जाम होतं, आपल्या नसा सगळ्या खूप जाम होऊन जातात. तर अशा वॉटर बॅग्सने ना खूप आराम मिळतो आणि खूप रिलीफ मिळतो. डोकं जर दुखत असेल कंटिन्यू सर्दीने तर तुम्ही अशा प्रकारे शेकवून बघा. खूप डोकेदुखीला आणि सर्दीला खूप आराम मिळतो. आणि आजारातली सगळ्यात इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे झोप. तुम्ही जेव्हा पण आजारी असाल तेव्हा तुमचे मोबाईल साईडला ठेवा. तुमचे बाकीच्या ज्या पण गोष्टी टेन्शन्स असतील ते बाजूला ठेवा आणि छान मस्त झोप घ्या आणि निरोगी व्हा. तर मैत्रिणींनो, भावांनो, तर आज मी तुम्हाला एका व्यक्तीशी भेट करून देणार आहे. ती म्हणजे माझ्याकडे ही दीदी आली आहे. पिंकी सोळंकी. पिंकी सोळंकी नाव आहे त्यांचं. तर ते मानव जीवन म्हणून एक ट्रस्ट आहे घाटकोपरला. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. मी याच्या आधी पण एक व्हिडिओ केला होता तर त्याच्यामध्ये त्यांचे सगळे डिटेल्स मी शो केले होते. काय असतं ना, खूप जणांना मदत करण्याची इच्छा असते. तुम्ही जे दान करता, तुम्ही जे माझे देवाचे ब्लॉग्स बघता, तुम्ही मला जे नेहमी म्हणता की तुमच्यात एक छान पॉझिटिव्हिटी दिसते, तुमच्या घरात एक छान पॉझिटिव्हिटी दिसते, तर त्याचा कुठेतरी हा एक खूप मोठा पार्ट असतो की आपण आपल्याला जो 1 रुपया मिळतो त्याच्यातून 4 आणे का होईना दुसऱ्यासाठी नक्की खर्च करा, नक्की दान करा. पण आपण जे दान करतो किंवा आपण ज्या गोष्टी देतो त्या तिथपर्यंत प्रॉपर पोहोचतात की नाही किंवा तिथपर्यंत जातात की नाही हे बहुतेक जणांना हे टेन्शन असतं. तर त्या हिशोबाने काही जण करत नाही. तर माझी या ताईशी जवळपास 8 ते 9 वर्ष झाले आज ओळख आहे. आणि मी आत्तापर्यंत मी सांगते मी स्वतः त्या ट्रस्टमध्ये अजून गेलेली नाही आहे. पण तिच्यावरती ट्रस्ट ठेवून ती जेव्हाही येते तेव्हा मी तिला माझ्याकडून जेवढी मदत होते तेवढी आम्ही नक्की करतो. मला मिस्टर पण ह्या कामासाठी खूप सपोर्ट करतात. आपल्याच्याने जर तिथे मला तुम्हाला सांगायचं आहे की तिथे कॅन्सर पेशंट्स आहेत, लहान मुलं आहेत. आणखीन त्या दीदीला विचारूया की तिथे म्हातारे लोक पण आहेत, बुजुर्ग लोक पण आहेत. हां, तर तिथे किती आहेत म्हणजे किती? सगळे मिळून 200 जण आहेत. 200 जण. तर जवळपास 200 जण आहेत तिथे. तर त्यांचं पूर्ण ग्रुप सांगतील ग्रुप संघ. तर असे बहुतेक जण म्हणजे लहान मुलं आहेत, खूप कॅन्सर पेशंट्स मुलं आहेत. यावेळी ती पर्टिक्युलरली माझ्याकडे आली होती. ती म्हणजे त्यांना आता सध्या त्यांनी एक नवीन उपक्रम चालू केला आहे. तो म्हणजे आदिवासी पाड्यामध्ये जे मुलं आहेत
तर आता सगळ्यांच्या शाळा सुरू झाल्या आहेत, तर त्यांनी विचार केला की त्या मुलांसाठी पण आपण काहीतरी करू. त्या मुलांना शाळेची जे पुस्तकं लागतात, बॅग्स लागतात, बऱ्याचशा गोष्टी लागतात. आपल्या मुलांवरून आपल्याला समजतं की शाळेचा किती खर्च असतो. तर जर अशा प्रकारे जर त्या मुलांना मदत केली तर ते नक्कीच थोडं का होईना पण शिक्षण घेतील. तर या दीदीला मी म्हणजे ती आज स्वतःहून माझ्याकडे फोन करून आली होती, तर म्हटलं चला तुमच्याशी पण ही गोष्ट शेअर करावी. तर मी दीदीचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. ज्यांना कोणाला मदत करायची असेल त्यांनी प्लीज नक्की मदत करा. तर अशा आजच्या ब्लॉगच्या छोट्याशाच पण काही खूप महत्त्वाच्या गोष्टी ज्या मला वाटल्या तुमच्यासोबत शेअर करू, त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.